आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता चाललेलो आहे मिल्कीबार वॉटरफॉलला, जे देवकुंड वॉटरफॉलच्या जवळच आहे. म्हणजे ॲक्च्युली हे ताम्हिणी घाटच्या साईडला आहे. तर आपण आता आपली जर्नी इकडनं स्टार्ट करतोय. आता रात्रीचा टाईम आहे म्हणून आपण व्हिडिओ जास्त काय शूट नाही करणार. मी बोललो फक्त इंट्रो शूट करून घेतो. तर आपण भेटूया तुम्हाला डायरेक्ट उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आम्ही आता पोहोचलेलो आहे कोलाडमध्ये. आता इकडनं जायचं का जायला? इथून पुढून लेफ्ट आहे ना. तर आता इकडनंच रस्ता आहे जायला मिल्कीबार वॉटरफॉलसाठी. तर हा आहे शुभम, आमचा ओरिजिनल ड्रायव्हर म्हणजे आमचा मित्रच आहे तो. आणि आहे पक्या, हा राकेश, हऱ्या आणि तो सूरज. त्याने आम्ही त्याला लाडाने बोलतो, पण आम्ही त्याला बोलू नाही शकत. आता इथे ब्लॉग थोडा 18+ होईल त्याच्यामुळे एवढंच. मित्रांनो आपण पोचलेलो आहेत इकडे. आता इकडनं पुढे 1.5 तासाची ट्रेक आहे बहुतेक. तर बघूया ट्रेक कसा आहे. आणि इकडे सर्व फोटोशूट वगैरे चालू आहे मित्रांचं.
पाहू शकता तुम्ही. आणि तुम्हाला एक दाखवतो इकडचं व्ह्यू काय कसं येतं ते. हे आहे इकडचं व्ह्यू. मी इकडे इन्क्वायरी केले वन विभाग अधिकारींकडे, तर ते बोलले की इकडनं जाऊन येऊन टोटल 3 ते 4 तासाचा ट्रेक आहे. म्हणजे जायला 2 तास आणि यायला 2 तास. बघूया हे ट्रेक किती आता चांगलं जाते. इकडे आपल्याला खूप थकायला होतोय आणि आमची गाडी आता शुभम पार्क करतोय आतमध्ये. सो गाईस, आता आपण इकडनं आपल्या ट्रेकची सुरुवात करतोय आणि आता किती टाइम लागतो आपल्याला तिकडे पोहोचायला. मित्रांनो, फक्त तुम्ही आता इकडचा व्ह्यू बघा. मी तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतो. किती सुंदर व्ह्यू आहे ना. आता असं वाटतं आमची रिअल ट्रेक चालू झाले, कारण का पूर्ण झाडाझुडपातनं रोड चाललाय. हे बाकीचे आमचे मित्र पुढे चाललेत आणि हा एक पाठी आहे. हा रे, तर बघूया अजून पुढे किती लांब जायचं आपल्याला. भेटूया आपण, पुढे भेटूया डायरेक्ट. आता आपण थोडं आपल्या मित्रांची व्हिडिओ शूट करूया. ते आता ह्या झाडाखालनं येतात. काय ते नखरे लोकांचे, रिअल ट्रेक साठी यांच्या झाडाखालून येतात लांबचं. हा तर गाववाला झालाय पूर्ण. किती खेकडे आणली रे. परत आपण आपली ट्रॅक कंटिन्यू करूया. आम्ही काहीच आता तुम्हाला मी एक व्ह्यू दाखवतो. मला पाय चिखलात गेला. आता तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो एक. तुम्ही फक्त ते व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू बघा ते. हे बघा, तुम्हाला अजून एक साईडचा व्ह्यू दाखवतो. तिकडे बघा तुम्ही आता. त्या साईड आता तुम्ही हे सेकंड व्ह्यू बघा. काय व्ह्यू आहे यार. जास्त पुढे का जाणार, थोडस जाणार. हे बघा, तर मित्रांनो, आता पाऊस सुद्धा चालू झाला इकडे. तर आता ट्रेकिंग साठी अजून खूप मजा येईल. आणि हा आमचा मित्र, आता ह्याला काय काय पाहिजे तुला. बॉडी दाखवतोय आणि फोटो काढतोय. तेच चालू आहे ते. आता इथे अर्धा 1 तास तर तेच लागणार. आमचा फोटो काढण्यातच जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला एक ठराविक असा एक व्हिडिओ दाखवतो. आता इकडे ट्रेकिंग साठी खूप करावं लागतं. खूप बेकार आहे, खूप बेकार. ही आमचं हे थर्ड अंपायर कडे गेलेला आहे. विकेट अर्धी पडलेली. आधी बाजू याने ट्रॅकिंग साठी शूज आणले खास, आणि दुसऱ्याच्या अर्धी विकेट पडली. मला म्यूट करायला लागेल अर्धा तुझं. आमचा प्रॉब्लेम पडलेला आहे. आमचा प्रॉब्लेम खाली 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 खाली.
जाम कठीण ट्रॅक आहे. खूपच असं कठीण ट्रॅक आहे. तुम्ही आता इकडनं पाहू शकता. आता खूप जास्त कठीण आहे. हा गेला असता ना यांच्या पायावर गेला असता. टाकू का? नको टाकूस. आणि हा आमचा मित्र इथे पाठवून दगड टाकायचा प्रयत्न करतो. सो गाईस आता हे आपण ट्रॅक कंटिन्यू करत आहे. आता इकडनं मी शूट नाही करू शकत कारण का मला पण उतरायचं आहे खाली. आता आपण तुम्हाला खाली जाऊन डायरेक्ट भेटू. फायनली गाईस खूप साऱ्या प्रयत्नानंतर आम्ही इकडे पोहोचलेलो आहे. स्वच्छता आहे पण ट्रेक खूप महाग आहे. चप्पल जे देवकुंडला जातात ना त्याने एक बार मिल्की बार ट्रेक करावी. एवढा कठीण ट्रेक आहे ना. खूप टेरिफिक आहे आणि खूप मजा येते. वॉटर क्रॉसिंग आहेत खूप सारे वॉटर क्रॉसिंग आहेत. आमचे गरीब लोक बघा फोटो काढ. प्लस बाकीचे आमचे मित्र थोडे खाली गेलेत. तुम्हाला एकदा मी वॉटरफॉलचा व्ह्यू दाखवतो. काय तुम्ही बघू शकता खूप मोठा आहे. आणि धबधबा वेड्या धबधबा. काही तिथं खूप एन्जॉयमेंट करतोय आम्ही आता. आणि आमचा बॉडी बिल्डर साठी तो आता कपडे चेंज करतोय. काय बोलायचं आहे आता. आणि हे आमचे मित्र ते मजा करतोय. या साईडला कॅमेरा गेला की पूर्ण पाणी येऊन ते येऊन जाते. दिसतच नाही याच्यावरती काय. तर आता पुन्हा आम्ही फोटो सेशन करतो. नंतर परत भेटूया. तर मित्रांनो मी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू शकलो नाही कारण खूप पाऊस पडत होता आणि आम्ही तिकडून निघालो. आम्ही खूप एन्जॉयमेंट केली तिकडे. खूप फोटोज वगैरे काढले. ते तुम्ही माझ्या इंस्टाग्राम हँडलवरती पाहू शकता. आणि जर कोणीही ट्रॅक नवीन ट्राय करत असेल तर त्यांनी नका जाऊ मी असं सांगतो. कारण तो खूप चढण आहे तिकडे आणि उतर पण खूप आहे आणि खूप पायवाट आहेत. अशा पायवाट आहेत तिकडे स्ट्रगल करायला लागलेलं खूप चढत्या वेळी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.